पद्मश्री बाबासाहेब वेंगुर्लेकर महाविद्यालय पणतूर तिठा। आमचे कोर्सेस बीकॉम विथ बँकिंग अँड इन्शुरन्स आणि BSc IT। आमची वैशिष्ट्ये स्वतंत्र कॉलेज इमारत, अर्हताप्राप्त अनुभवी शिक्षक, सुसज्ज इंटरनेटसह संगणक लॅब, व्यक्तिमत्व विकास आणि व्यावसायिक शिक्षणाची सोय, अतिरिक्त मार्गदर्शक व्याख्यानं आणि सेमिनार्सचं आयोजन, तसेच भविष्यातील नोकरीसाठी मार्गदर्शक व प्लेसमेंट सेल। 100% यशाची परंपरा। प्रवेशासाठी संपर्क 9921 0956 07 किंवा 8275 66 59 46। रत्नागिरीतील बंडखोर शिवसेना आमदार आणि खासदार यांच्यामधील वाद आता विकोपाला पोहोचलाय। शिवसेना खासदार विनायक राऊत यांच्यावर उदय सामंत यांनी पत्रातून जाहीर नाराजी व्यक्त केली आहे। सामंत शिंदे गटात सामील झाल्यानं विनायक राऊत यांनी गद्दार म्हटलं होतं, त्यावरून सामंतांनी राऊतांवर आता निशाणा साधलाय। दरम्यान मी गुवाहाटीला जाईपर्यंत सर्वांना जोडण्याचा प्रयत्न करत होतो, याचे साक्षीदार राऊत आणि अनिल देसाई आहेत। पण शिंदे आणि उद्धव ठाकरे पुन्हा एकत्र येऊ नये यासाठी कामं करणारी काही माणसं तिथे होती, त्यांची नावं लवकरच जाहीर करेन असा इशारा उदय सामंत यांनी दिलाय। तर शिवसेना संपवण्यात भागीदार झाल्यास तुमची जागा नरकात अशी टीका करत गद्दाराला शिवसेनेमध्ये प्रवेश नाही असा इशारा विनायक राऊत यांनी दिलाय। आमदार उदय सामंत यांनी पत्रकार परिषद घेऊन मी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांच्यावर कोणतीही टीका करणार नाही, तसंच माझ्यावर ज्यांनी टीका केली आहे त्यांना मी उत्तर देणार नाही। त्यांचा राग समजू शकतो, मात्र कालांतराने आम्ही ही भूमिका का घेतली हे समजून येईल। मी शिवसेनेचा आहे आणि शिवसेनेतच आहे अशी भूमिका उदय सामंत यांनी घेतली असल्याचं स्पष्ट केलंय। त्यानंतर खासदार राऊत आणि सामंत यांच्यातील वाद पुढे आल्यानं जिल्ह्यात शिवसेनेत गट पडल्याचं दिसून येतंय। दरम्यान उदय सामंत समर्थक 2 पदाधिकाऱ्यांची शिवसेनेतून हकालपट्टी करण्यात आली आहे, तर दुसरीकडे शिवसेनेचे कट्टर समर्थक उदय बने यांना पुढील कामाला लागा असा आदेश शिवसेनेतून देण्यात आलाय। त्यामुळे भविष्यात उदय बने हे शिवसेनेचे विधानसभेचे आमदार असण्याची शक्यता आहे। तसंच शिवसेनेनं जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय, त्यामुळे आता अधिक आक्रमक होण्याची शक्यता आहे। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।